नमस्कार सर्वांना, सत्यम टेक या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। चला तर आज आपण पाहणार आहोत धाराशिव जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी नाव आहे ती पाहणार आहोत तालुका वाईज। तर यामध्ये पोखरा 2.0 मध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 8 तालुक्यांचा समावेश केलेला आहे। तर ते 8 तालुके कोणते आहेत, त्या 8 तालुक्यातील कोणते कोणते गाव घेतलेले आहेत ती संपूर्ण जी माहिती आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। व्हिडिओ संपूर्ण पाहावा। चॅनलला जर सबस्क्राइब केलेलं नसेल तर सबस्क्राइब जरूर करायचे आहे। तर सर्वात पहिले जे तालुका आहे उमरगा तालुका आहे, पुढील तालुका धाराशिव तालुका आहे, पुढील तालुका कळम आहे, पुढील तालुका तुळजापूर आहे, पुढील तालुका परांडा आहे, पुढील तालुका भूम आहे, पुढील तालुका लोहारा आहे आणि पुढील तालुका वाशी आहे। एकूण जे आहेत हे 8 तालुके आहेत। तर या 8 तालुक्यामधील आपण तालुका वाईज जी आहे ती गावांची यादी पाहणार आहोत। तर चला आपण यादीकडे जाऊया। तर यादी मध्ये सर्वात सुरुवातीला जिल्हा धाराशिव, तालुका उमरगा तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे मुळज, पुढील गाव आहे तुरोरी, पुढील गाव आहे दापका, पुढील गाव आहे आष्टाज, पुढील गाव आहे पारसखेडा, पुढील गाव आहे भिकार सांगवी, पुढील गाव आहे डाळिंब, पुढील गाव आहे कातेवाडी, पुढील गाव आहे चिंचोली भुयार, पुढील गाव आहे एकोंडीवाडी, पुढील गाव आहे चिंचोली जहागीर, पुढील गाव आहे कसगीवाडी, पुढील गाव आहे कसगी, पुढील गाव आहे कदेर, पुढील गाव आहे भुसणी, पुढील गाव आहे बेरडवाडी, पुढील गाव आहे नाईकनगर, पुढील गाव आहे इंगोले तांडा, पुढील गाव आहे मुरळी, पुढील गाव आहे कोथळी, पुढील गाव आहे बेळंब। तर आता जी पाहिलेली आहे आपण उमरगा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावाची यादी पाहिलेली आहे। एवढेच गाव जे आहेत पोखरामध्ये आलेले आहेत। तर पुढील जी पाहणार आहोत आपण आता जिल्हा धाराशिव, तालुका धाराशिव तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जे गाव आहे ते गोपाळवाडी, पुढील गाव आहे कसबे तडवळा, पुढील गाव आहे दूधगाव, पुढील गाव आहे खामगाव, पुढील गाव आहे खेड, पुढील गाव आहे घोगरेवाडी, पुढील गाव आहे पळसप, पुढील गाव आहे भिकार सारोळा, पुढील गाव आहे मोहतरवाडी, पुढील गाव आहे पानवाडी, पुढील गाव आहे तेर, पुढील गाव आहे जहागीरदारवाडी, पुढील गाव आहे शिंगोली, पुढील गाव आहे उपळा, पुढील गाव आहे वरुडा, पुढील गाव आहे हिंगळजवाडी, पुढील गाव आहे डकवाडी, पुढील गाव आहे रामवाडी, पुढील गाव आहे कोळेवाडी, पुढील गाव आहे वानेवाडी, पुढील गाव आहे इरला, पुढील गाव आहे भडाचीवाडी, पुढील गाव आहे आळणी, पुढील गाव आहे कुमाळवाडी। तर आता जी पाहिलेली आहे आपण धाराशिव तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहिलेली आहे। तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा धाराशिव, तालुका कळम तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी जी आहे ती पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे कोठाळवाडी, पुढील गाव आहे कन्हेरवाडी, पुढील गाव आहे मस्साख, पुढील गाव आहे पाडोळी, पुढील गाव आहे निपाणी, पुढील गाव आहे वडगावशी, पुढील गाव आहे बाभळगाव, पुढील गाव आहे दहिफळ, पुढील गाव आहे शिंगोली, पुढील गाव आहे वाघोली, पुढील गाव आहे हळदगाव, पुढील गाव आहे सौदाना ढोकी, पुढील गाव आहे सापनाई, पुढील गाव आहे चोराखळी, पुढील गाव आहे मलकापूर, पुढील गाव आहे येरमाळा, पुढील गाव आहे दुधाळवाडी, पुढील गाव आहे बांगरवाडी। तर आता जी आहे आपण कळम या तालुक्यातील जी आहे पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहिलेली आहे। तर आता जी पाहणार आहोत आपण ती आहे जिल्हा धाराशिव, तालुका तुळजापूर या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी जी आहे ती आता आपण पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे बिजनवाडी, पुढील गाव आहे तीर्थबू, पुढील गाव आहे चिंचोली, पुढील गाव आहे आरळीखू, पुढील गाव आहे बसवंतवाडी, पुढील गाव आहे आरळीबू, पुढील गाव आहे येवती, पुढील गाव आहे काडेगाव, पुढील गाव आहे दिंडेगाव, पुढील गाव आहे हिप्परगाव ताड, पुढील गाव आहे धोत्री, पुढील गाव आहे शिवाजीनगर, पुढील गाव आहे आलियाबाद, पुढील गाव आहे रामतीर्थ,
पुढील गाव आहे येडोळा, पुढील गाव आहे खुदावाडी, पुढील गाव आहे शहापूर, पुढील गाव आहे निलेगाव, पुढील गाव आहे गुळहळी. तर आता जे आहे आपण तुळजापूर या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा धाराशिव तालुका परांडा. परांडा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी जी आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे लोणारवाडी, पुढील गाव आहे माणिकनगर, पुढील गाव आहे कोकरवाडी, पुढील गाव आहे धोत्री, पुढील गाव आहे तांदूळवाडी, पुढील गाव आहे चिंचपूरबू, पुढील गाव आहे जगदाळवाडी, पुढील गाव आहे देऊळगाव, पुढील गाव आहे काटेवाडी, पुढील गाव आहे बोडखा, पुढील गाव आहे दहिटणा, पुढील गाव आहे भोत्रा, पुढील गाव आहे वानेवाडी, पुढील गाव आहे वाकडी, पुढील गाव आहे पिंपळवाडी, पुढील गाव आहे ब्रह्मगाव, पुढील गाव आहे सरणवाडी, पुढील गाव आहे आसू, पुढील गाव आहे ऐनापूरवाडी. तर आता जे आहे आपण परांडा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा धाराशिव तालुका भूम या तालुक्यातील पोखरा 2.0 दुसऱ्या टप्प्याची जी यादी आहे ती आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे भूम या तालुक्यातील ते आहे दुधोडी, पुढील गाव आहे उमाचीवाडी, पुढील गाव आहे वडाचीवाडी, पुढील गाव आहे नानजवाडी, पुढील गाव आहे बागलवाडी, पुढील गाव आहे पाथरूड, पुढील गाव आहे बेदरवाडी, पुढील गाव आहे जयवंतनगर, पुढील गाव आहे अंतरगाव, पुढील गाव आहे पिडा, पुढील गाव आहे इडा, पुढील गाव आहे कानडी, पुढील गाव आहे राळे सांगवी, पुढील गाव आहे भवानवाडी सु, पुढील गाव आहे हिवरडा, पुढील गाव आहे पाटसांगवी, पुढील गाव आहे वाल्ला, पुढील गाव आहे वालवड, पुढील गाव आहे चिंचपूर ढगे, पुढील गाव आहे गणेगाव, पुढील गाव आहे सामनगाव, पुढील गाव आहे पिंपळगाव, पुढील गाव आहे बेलगाव. तर आता जे आहे आपण भूम या तालुक्यातील जी आहे पोखरा 2.0 ची जी यादी आहे ती पाहिलेली आहे, या गावाची यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा धाराशिव तालुका लोहारा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी जी आहे ती पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे उदतपूर, पुढील गाव आहे तावशीगड, पुढील गाव आहे चिंचोली काटे, पुढील गाव आहे हराळे, पुढील गाव आहे तोरंबा, पुढील गाव आहे सालेगाव. तर आता जे आहे आपण लोहारा या गावातील तालुक्यातील गावाची यादी पाहिलेली आहे. पोखरा 2.0 मधील दुसऱ्या टप्प्यातील एवढ्या गावांचा समावेश झालेला आहे. तर आता पुढील जे पाहणार आहोत आपण जिल्हा धाराशिव तालुका वाशी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे पारगाव, पुढील गाव आहे पिंपळगावली, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे सारोळा वाशी, पुढील गाव आहे कवडेवाडी, पुढील गाव आहे महालदरापुरी, पुढील गाव आहे कडकनाथवाडी, पुढील गाव आहे मसोबाची वाडी. तर आता जी आपण पाहिलेली आहे ती वाशी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावाची यादी जी आहे ती पाहिलेली आहे. तर अशा प्रकारे आपण जी धाराशिव जिल्ह्यातील जे 8 तालुक्यांचा समावेश झालेला होता, 8 तालुक्यातील संपूर्ण गावाची जी यादी आहे ती आता आपण पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. थँक्यू, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थँक्यू.